शुभंगी चा देतेस ना? आले आले आणते चा. जयंत मिसाळ. क्या चहा क्रमांक 2 जयंत देसाई. अरे वा कविता छापून आली तुमची. किती खाई लगेच कापलत ना. बघू तरी द्यायचं आम्हाला. अगं नेहमीच काही ना काहीतरी छापून येतं की नाही माझं. मग काय वाचायचं तेवढं. पण आम्हाला पेपरात बघू तरी द्यायची ना. मग कापायची. आणि पेपर रद्दीत गेला म्हणजे. बरोबर आहे. द्या. हा कधी तुला मी आठवतो का. कधी तुला मी आठवतो का. तुझे नाव अजूनही ओठात आहे. तुझ्या आठवांची मनात माझ्या अजूनही बरसात आहे. वा वा काय स्वतःच्याच कवितेला दाद देताय. चहाला म्हणजे पहिला चहा मुलीच्या हातचा दुसरा बायकोच्या हातचा हे सुख जगात कुठेही नाही. पण गेल्यात कुठे कन्या का तुमच्या सकाळीच. आजी आजोबा उद्यानात गेले. आजी आजोबा उद्यानात कशाला आज काय. अगं तिथे नेत्र चिकित्सा शिबिर भरले तिथे गेली होती डॉक्टर मीरा देसाई. हा चेहरा ठेवा. काकू डोळा ब्लिंक करू नका अजिबात. हा व्हेरी गुड अजी छान डोळ्यांची कंडिशन. डोळे कोरडे होतात. नाही नाही मी तुम्हाला आयड्रॉप्स देऊन देते ना. हे आयड्रॉप्स देते. दिवसात ना 3 ते 4 वेळा डोळ्यात घालायचे. आणि 6 महिन्यांनी माझ्या क्लिनिकला या. ओके काय आहे या वयात डोळ्यांची जरा जास्त काळजी घ्यायला लागते. देव तुझं भलं करो आणि नवऱ्याचं मुलांचं खूप चांगलं हो. या ठीक आहे. पाणी गेले आता कप कसा धुणार मी. कपाचं राहू द्या. मीराला फोन करा आधी. अजून आली नाही उशीर झालाय तिला. नको फोन नको करायला. अगं हे विनामूल्य शिबिर असल्यामुळे भरपूर गर्दी असणार आहे. अहो तेच म्हणते मी. तिला उशीर होणार यायला. जायची घाई असेल पुन्हा. 1760 उद्योग लावून घेतलेत मागे. आता आणखी फोटोग्राफी शिकायची म्हण. फोटोग्राफी अगं मग शिकू दे तिला. शिकू दे काय शिकू दे. फ्रेंच शिकते आहे. साइन लँग्वेज शिकते आहे. चित्रकला शिकते आहे. मडकी बनवायला शिकते आहे. घरगुती शेती करायला शिकते आहे. आणि आता फोटोग्राफी. भविष्याचा विचार करायचा आहे का नाही आहे. भविष्यात ना कदाचित ती मोठं शेत घेणार असेल किंवा मोठं चित्राचं प्रदर्शन भरवणं असेल. सुरी नाचवू नका आणि थट्टा करू नका. प्रदर्शन भरवायचं असेल आणि शेती करायची असेल. अहो भविष्यात लग्नाचा विचार करायचा की नाही हा प्रश्न आहे. हे काही नाही. वेळेवर लग्न झालं नाही आहे ना त्यामुळे रिकाम पण येतं आयुष्यात. आणि मग सुचतात हे असे 100 उद्योग. आली डॉक्टरीन बाई आली. तिच्यासाठी मस्तपैकी कॉफी कर. दमली असेल ती कर. गुड मॉर्निंग. रे व्हेरी गुड मॉर्निंग. बाबा कविता अप्रतिम. तू वाचलीस? हो निघण्यापूर्वीच. काय अजिबात नाही. कॉफी प्यायची होती. बस घ्या. तुमचे 14 दाणे साखर 3.5 औंस कॉफी 5 औंस पाणी 2 औंस दूध. कॉफीचा परफेक्ट कलर हे काय मला जमत नाही. ते तुझी तू करून घे. थँक्यू डॉक्टरीनबाई. काय आता दौरा कुठे. नाही काही नाही क्लिनिकला जाणार आणि जाता जाता मधुला सोडणार कॉलेजला. अनु कुठे झोपल्यात अजून. अजून अगं परीक्षा आहे ना आज तिची. हो तर परीक्षा आहे. त्याच्यानंतर मुलाकडचे बघायला यायचे आहे. पण आम्हाला काय त्याचं. खाणाखुणा करू नका. मला दिसतंय सगळं. मी तरी कशाला तोंडची बाब दवडते कोणास ठाऊक. काही उपयोग आहे का. आई आले म्हणून उठून येत. परीक्षा आहे ना पाहिलं ना.
एक गोष्ट काय ऐकणार नाही ती. हॅलो, कशाला फोन केलास? अगं ऐक ना मनु, मी काय बोलतो, परीक्षेला मार्क कटर, लोणावळा जाऊयात बाईक वरती, फुल रोमॅन्टिक, जगातलं बेस्ट वातावरण असतं तिकडे. काय बोलते मल्हार, तू झोपेत बडबडतोयस का? अगं खरंच, चल ना यार जाऊया, धमाल करूयात. आय विश, पण कसं आहे ना, आज जर मी परीक्षेला नाही गेले ना तर रिझल्ट लागल्यावर घरचे मला तसंही बाहेर काढतात. त्यानंतर आपण कुठेही जाऊ शकतो. मनू, मनू, मीरा आता आली, मी नंतर फोन करते, बाय. हो ग, उठले. परीक्षा ना तुझी? आता झालाय अभ्यास माझा. मनू, ए मनू, तू ते प्रॉपरचे टॅक्सचं बिल कुठे होते बघितलंस का? नाही, असेल कुठेतरी, मला नाही माहिती. ए, ते माझा पण रिचार्ज मार ना प्लीज. ते करते मी सगळं नंतर. तू उठ आधी, नाही तर परीक्षेला उशीर होणार आहे. आज शी बाबा, का असतात या परीक्षा, किती बोर असतात. तू कसं काय एवढा अभ्यास केलास ना, काय माहिती, सुपर स्पेशलायझेशन वगैरे. ताई, मुळात ना माणसाला शिक्षणाची आवड का असते ना, हेच मला कळत नाही. हो ना, आणि माणसाला एवढा आळस कसा काय असतो ना, हे मला कळत नाही. तुमच्या ना जनरेशनचाच प्रॉब्लेम झालाय माहितीये ना. तुम्हाला वाचायचं तर काही नसतंच, फक्त बघायचं असतं. मग ते स्क्रीन ऍडिक्शन, डोळे बिघडतात आणि येतात माझ्याकडे. ओ, आमच्या जनरेशनला का? हो. मग तू कोणत्या जनरेशनची आहेस गा? मी ना, मी 35 वर्षाची. म्हणजे कुठल्या जनरेशनची मलाच माहित नाही. मिलेनियल. तू 35 म्हणजे तू मिलेनियल, आणि मी 24 म्हणजे जेन झी. बर, ए ए ए, झोपू नको, उठ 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 उठ, मी क्लिनिकला नंतर सोडून जाणार आहे. उठ, उशीर उशीर होईल, उठ ग, चल ग. तर आई कटकट करत बसेल, मग माझ्या मागे येशील ताई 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 करत. उठ लवकर, आता बास झालाय. हा, आई आई. आई, चहा द्या ना. करून ठेवलाय तिथे, थंड व्हायच्या आत घेऊन टाक. केलाय का? कामात मी दिसत नाही का तुला? गाळला नाही, गाळून घे स्वतः. घेते घेते. एक काम करायला नको. आई, मी काय म्हणते, आपण इडली सांबार मागूयात. ते एकतर आदल्या दिवशी रात्री विचारायचं, आणि नाही तर सकाळी लवकर उठून विचारायचं. हा, माझी जेवणाची सुद्धा तयारी झाली अर्धी. आई, अहो आम्ही रात्री वेब सिरीज बघत बसलो ना, म्हणून झोपायला उशीर झाला. तरी मी सौरभला सांगितलं होतं अलार्म लावून झोप, पण तुमचा मुलगा एकही गोष्ट लक्षात ठेवत नाही हो. मी तरी काय करू? मग मीराकडून शिक जरा, 100 कामं करते दिवसात, आणि क्लिनिक मधून आल्यावर सुद्धा घरातली काही कामं करते. कसं असतं ना आई, मुली माहेरी असल्या ना की त्यांना ही असली सगळी कामं करायला आवडतात, हाऊस असते. एकदा का सासरी केल्या ना की ह्या सगळ्या रोजच्या अपेक्षा होतात ना, मग बोर होत. एकदा मीराबाईचं लग्न झालं ना, म्हणजे समजा झालंच, तर तीही असली सगळी कामं करणार नाही. बघाच तुम्ही. अगं पण तुझं झालंय ना, तू कर मग, हात लाव की घरातल्या 4 कामांना. तसंही सौरभ तर जन्मल्यापासून पेईंग गेस्ट असल्यासारखाच राहतोय. मला वाटलं होतं लग्न करून तू घरात आलीस की चित्र बदलेल, पण नाही, एकाच्या ऐवजी 2 पेईंग गेस्ट झाले घरामध्ये. पनीर मागू इडली सांबार. हा प्लीज, आय प्लीज, थँक्यू सौरभ. हॅलो सौ, आला आला. हा ऐक, मार्केट डाऊन झालंय, आजच्याच ऑइल मध्ये इन्व्हेस्ट कर, कमीत कमी 100 लॉट. सिरियसली सांगतो, पुढच्या 6 महिन्यात पैसे डबल होतील, लिहून घे माझ्याकडनं. सिरियसली सांगतो, 100 क्वांटिटी घे. इडली सांबारचा पण रेट कमी झालाय. अरे नाही, तुला तुला नाही, तुला नाही, मी महत्वाचं काय सांगतो, 100 क्वांटिटी घे, 2 महिन्यात पैसे डबल होते. नंतर बोल ना, नंतर बोल ना.
मी तुला नंतर फोन करू प्लीज. काय आहे जाना पटकन इडली सांबार घेऊन ये ना. तू काही वेळी आहेस का? मी इथे महत्वाचं बोलत होतो. अरे जा ना आण ना. मी इडली सांबार वगैरे आणायला जाणार नाही. नाही आणि त्या लाईन मध्ये उभं राहून इडली सांबार वगैरे आणायला सांगत नको जाऊस मला. कसला आळशी आहे आई. हे तू म्हणतेस चेकवर सही करून ठेवली. प्रॉपर्टी टॅक्स आला ना अमाऊंट फिल करून भरून टाक. मॉर्निंग आई. मॉर्निंग. मी या दोघांसाठी इडली सांबार ब्रेकफास्ट ऑर्डर केली. अय्यो कमाल. म्हणजे मी आज काही मागितलं असं तरी मला मिळालं असतं ना. तुला कसं कळलं मला इडली सांबार खायचं होतं? काय दर ठराविक दिवसांनी कुठल्या रेस्टॉरंट मध्ये तुला काय खावं असं वाटतं ते आता मला येत. पण तू ऐन वेळेस सांगणार त्यामुळे आईचं सगळं प्लॅनिंग बिघडणार म्हणून मी आधीच ऑर्डर केली. ते तर बिघडलंच आहे ना. डिगभर पोहे करून ठेवलेत मी. ते कोण खाणार आहे आता? मी डब्यात घेऊन जाईन. चला म्हणजे मला इडली सांबार आणायला जायचं ना. थँक्यू. आशी. शुभांगी अगं माझं पेन कुठे आहे? नेहमी जागेवर असतं इथे ते. मला चेक अगं चेक भरायचं मला लवकर पेन दे ग. अहो तिथेच आहे. असं काय करता बघा ना नीट. हे ठेवतात नाही लोक पेन. खरंच कळत नाही मला बाबा. हा काय पेन. थँक्यू. अगं काय ग कुठे ठेवता येईल लोक पेन. बाबा हे घ्या. हे काय माझ्या पॉटरी क्लास मध्ये बनवलेली. काय सांगतेस काय? तुमच्यासाठी पेन स्टँड. अय थँक्यू ग. थँक्यू. मस्त बनवलेस का? थँक्यू. नाही तर तुमची पेन हारवाल लोक. पार्सल. अय्या आलं. वा किती झाले? 360 झाले. 360? हो. अरे बापरे आले. अगं नाही मी देते. 360. 360 म्हणजे बरं आता तू देतेस तर दे. थँक्यू. तोच तो सांबारचा वास. वास येतो गंगवाट येत असेल ना. टेबल क्लॉथ खराब केलात ना. देना देना. आवड यायचं त्यांनी नेमकं टेबल क्लॉथ खराब आहे. कठीण आहे बाबा ह्या. दे. अगं मीरा तू मनूला उठवायला गेली होतीस ना. आहे कुठे ती? उठते ती. हे बघ मीरा तू तिला डोक्यावर बसवून ठेवू नकोस. हा घरात चार चार आळशी माणसं असलेली परवडत नाहीत मला. ती आहे ना. मला सांगत काय हवंय ते. या लोकांना हल्या हल्या करणं हे सगळ्यात मोठं काम आहे. चल आय एम रेडी. काहीतरी खाऊन घे म्हणू. मला भूक नाही. खायला घे परीक्षा. कुठे अगं हे कुठलं आहे? पेपर पण फोड. हे काय? अरे वाढ ना. काय चाललंय हे? एकच खाऊन घे. चल. अगं तू तिला आता भरवणारेस का? काही नाही तिला आपल्या हाताने घेऊ दे. लग्न झाल्यावर काही नवरा येणार आहे वाढायला. शिकेल गती आई. कधी? साधा वरण भात नाही करतायत अजून. आई मुलीला स्वयंपाक आला म्हणजे मुलगी चांगली असं काही नसतं. हो पण अजूनही अरेंज मॅरेज करायचं असेल ना तर हाच प्रश्न पहिला विचारला जातो. मग आपण उलटा प्रश्न विचारायचा. तुम्हाला लग्नाला मुलगी हवी आहे का स्वयंपाकाच्या मावशी? करेक्ट करेक्ट. हिच्या सोयीचं असेल ना सगळं पटतं हिला. चला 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 झालं का बाळा? परीक्षा आहे लवकर. चला आवर लवकर. चला असतं त्या परीक्षा. सौरभ आज प्लीज एक काम करायचंय. जाऊन जरा गोड काहीतरी घेऊन ये. मनूला व्हायला मुलगा येणार आहे आज. व्हॉट? ए मी नाही करणार लग्न वगैरे. ए गप्पा बस. तुला विचारलंच नाही करायचं की नाही. मुलगा बघायला येणार आहे. परीक्षेला जायचं. परीक्षेहून आलीस की त्याला समोर जायचंय. काही तू तरी सांग ना. आधी परीक्षेला जा. आधी परीक्षेला जा. त्याची चर्चा आता करायची गरज आहे का? काय बोलणार आहे? नंतर संध्याकाळी बघू आपण. तू चिडचिड करून काय उपयोग आहे? तू आईला सांग जा. आता हे महत्वाचं नाहीच आहे. आता आधी परीक्षा महत्वाची. आईला काही कळत नाही का? काही बडबडत असते. एक काम करशील मेहरबानी? ते घेऊन ये गोडाचं लवकर. मी काय म्हणतो? हा नाही म्हणजे मी जातो गोड आणायला. पण मला असं वाटतं की मनू आहे 24 वर्षांची आणि वागते 14 वर्षांसारखी. मग कशाला तिच्या लग्नाचा घाट घालतीस? ए कारण मला एवढी मोठी मुलगी बिन लग्नाची घरात राहिलेली नकोय. एकीचे तरी वेळेवर लग्न होऊ दे. हिराला कोण कधी मिळणार आहे कोणास ठाऊ. हिनी बिना कटकट करता एक मुलगा पसंत केला ना की मिळवली. हा
इतक्या ट्रॅफिक मध्ये अडकून 20 मिनिटं लवकर पोहोचले, नॉट बॅड ऍट ऑल. गाडी जर बरी असती ना तर आणखीन लवकर पोहोचलो असतो. हो का? ती आगाऊ झालीस तू म्हणू? परीक्षा तुझी आणि घाई मी करते, चल लवकर उतर. तायार, ही परीक्षा ठीक आहे पण संध्याकाळची खूप बोर होणार आहे. पेपर वर कॉन्सन्ट्रेट कर आणि परीक्षा झाली की मला फोन कर, मी घ्यायला येते. काय ग, कोणाचा फोन आहे? हा नाही कोणाचा नाही. चलो बाय बाय. बाय. ऑल द बेस्ट चॅम्प. थँक यू. बाय द वे, ऑल द बेस्ट ची गरज मला नाही, तुला आहे. 10 वर्षानंतर पुण्यात गाडी चालवतोस तू, काळजी घे, ट्रॅफिक भयंकर वाढलंय. मॅडम तुमची ओढणी. अरे नॉनसेन्स. Hold me. हा नाव काय म्हणालात तुम्ही? मॅडम. हा डॉक्टर दीक्षित आलेत का? हो हो आलेत, बसा तुम्ही, बोलावतील ते. काय नाव म्हणालात तुम्ही? स्नेहा. ओके ओके ओके, येस ठीक आहे, उद्या 9:30 या. 9:30. मॉर्निंग. मॉर्निंग मॅडम. आज किती आहेत माझ्या अपॉइंटमेंट? तुमच्या ना आज 9. अजून देऊ नको, मग लवकर जायचंय घरी. हा हा नाही, हो हो, तसंही अजून आलं नाहीये कोणी. हा ठीक आहे, मी कॉफी घेते वर. गडबड गुंड आला? नाही अजून. चला आहे. गुड मॉर्निंग. जरा पटकन छत्री घे. मॅम ती बॅग आहे. गॉड. अहो मीरा मॅडम तुमची आत्ताच आठवण काढत होत्या. उशीरच झाला का मला निघायला? एक मिनिट, एक अर्जंट कॉल करते. हॅलो अमित, अरे जरा गॅस बंद केलाय का बघ, पटकन पटकन बघ. हा केलाय ना? ओके. इतकी घाई घाईत निघाले ना. मीरा कुठे आहे? वरती आहे, आत्ताच तुमची आठवण काढत होत्या. वरती आहे? ओके चल. मॅडम डबा. मॅडम तुमची अपॉइंटमेंट. मला आधी कॉफी घेऊ देत, नंतर बघू. कॉफी घेऊन देते. मॅडम मॅडम मॅडम, तुमचा आवाज ऐकला मी खाली, बसा तुमची कॉफी आणली. वाव. काय आज का उशीर झालाय? अगं एक मिनिट. ए बघ, अमितला अळूच्या वड्या हव्या होत्या, त्यात वेळ गेला माझा. तू फिजिओथेरपिस्ट आहेस हे माहिती आहे ना तुझ्या नवऱ्याला? कधी कधी आठवत पण ना, बहुतेक वेळा त्याला मी शेफच वाट. बरं ऐक ना, आज मी थोडी लवकर जाणार आहे घरी, मनूला बघायला मुलगा आहे. आई सकाळपासून हायपर झाली. हा मनू ही माझ्यासारखी सगळ्या मुलांना नाकारेल असं वाटतंय ते. तू वेळेत लग्न केलं नाहीस म्हटल्यावर त्यांच्या डोक्यात हे सतत येणं साहजिक आहे. एक मिनिट, वेळेत म्हणजे काय असतं ग? आपल्याला कम्फर्टेबल माणूस मिळेल ती योग्य वेळ नाहीये का? उगाच आपलं लग्न करायचं म्हणून करायचं, याला काय अर्थ आहे? पण तरी सुद्धा कर तू, चांगलं असत. अगं एक माणूस असतो आपल्या सोबत, काहीतरी बोलायला, शेअर करायला. म्हणे आपण खूप घाईत असतो ना, मला आत्ता अळूच्या वड्या हव्यात असं सांगायला. मीरा अगं पण त्याच्यात सुद्धा प्रेम असत ना. तू ना कोणासाठी तरी काहीतरी करण्याचं जे फिलिंग आहे ना, तेच विसरत चाललीस. ओके ओके, मला ना योग्य माणूस मिळाला की मी हे सगळं करेन. ओके, एकदा प्रेमात पडलं ना की समोरची जी व्यक्ती आहे ना ती आपल्याला योग्यच वाटायला लागते. आता आदिराज, म्हणजे त्यावेळी तुला तो योग्यच वाटला होता नाही का? हा मग नंतर तुमच्या मध्ये म्हणजे तुमचं जमलं नाही आणि तुला त्याच्यात काही प्रॉब्लेम दिसायला लागले. चला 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 चला, विषय बदला बस. का काय करायचंय जुना विषय कडून? 10 वर्ष झाली मी तुझ्या. या 10 वर्षांमध्ये तू दुसऱ्या कुठल्याच मुलाच्या प्रेमात पडली नाहीस.
ऍटलीस्ट मला तरी नाही माहित. म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त चांगला किंवा त्याच्या इतका चांगला दुसरा कुठलाच मुलगा तुला भेटला नाही, हो की नाही? तुझ्या सांगू आजही आदिराजचा विषय निघाला ना, तर मला ना असं मला रेस्टलेस व्हायला होतं, मला म्हणजे चिडचिड सुरू होते माहितीये. एवढ्या वर्षानंतर सुद्धा म्हणजे अजूनही तू त्याला विसरली नाहीयेस? अगं तो मला यापुढे कधीही भेटू नये असं मला वाटतं, म्हणजे विसरणं नाहीये का? नाही, माणूस जेव्हा मूव ऑन होतो ना त्यावेळी त्याला त्या माणसाविषयी काहीच वाटेन असं होतं, म्हणजे ऍब्सोल्युटली काही नाही, कोणतीच भावना शिल्लक राहत नाही, अगदी राग सुद्धा नाही. असं बघू नकोस माझ्याकडे, मी असं कुठेतरी वाचलंय. पण बघ ना, म्हणजे त्याचं नाव जरी काढलं तरी तू रेस्टलेस होतेस, म्हणजे अजूनही तू त्याच्यातून बाहेर पडली नाहीयेस, मूव ऑन झाली नाहीयेस मीरा. स्ट्रेंज. नाही चालत अपॉइंटमेंट शिवाय. अर्जंट असेल मी तुमचं नाव लिहून घेते आणि बघते पुढची तारीख काय मिळते तुम्हाला ते अपॉइंटमेंटची. हा नाव लिहून घ्या, पण मला आज भेटायचंच आहे त्यांना. असं नाही चालत दादा अपॉइंटमेंट शिवाय. एक मिनिट, मला फोन. हा रश्मी, पहिला पेशंट आलाय का माझा? एक्सक्यूज मी, एसीचं काय? एसीचं काय? एसीचं काय झालं? अहो नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. हे क्लिनिक आहे, इथे डॉक्टर असतात, इथे एसी रिपेअर नाही होत. तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. मी तुम्हाला एसीचं काम करायला सांगितलं होतं, ते अजून झालंय, मी त्याचसाठी आज आलेलो. एक मिनिट, हा फोन माझा महत्वाचा आहे. मॅडम मॅडम, माझं दादा एक मिनिट, त्या मॅडम ना खूप बिझी आहेत, तुम्ही मला मदत करू शकाल का? या एक नंबर रूम मधला एसी बिघडलाय, तर तो रिपेअर करायला कोणी माणूस त्याचा कॉन्टॅक्ट होऊ शकेल का? आपण कोण? मी डॉक्टर आदिराज, उद्यापासून मी या क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस करणार. नमस्कार सर.